Good morning student. Today we start the fifth chapter of business economics. Chapter name is consumption function. In this chapter we learn about the introduction of consumption function, properties or technical attributes, assumptions, factor determining the consumption function and implication. So we start with first introduction. The theory of consumption function explains the fundamental relationship between the consumption and income. Johann Mander Keynes based his theory of consumption function on the fundamental psychological law. In his own words, the fundamental psychological law upon which we are initiated to depend in the greater confidence, both the priori from the knowledge of the human nature and from the detailed factor of experience, is that men are disposed as a rule and no average to increase their consumption as their income increase, but not only by much as increase in their income. According to Keynes, consumption expenditure of the household depend mainly on their current income. Many factors like interest rate, taxation, amount of wealth, expectations of the consumer about the future price, etc. influence the consumption expenditure. However, in the opinion of the Keynes, consumpशन एक्सपेंडिचर मेनली डिपेंड ऑन द करंट लेवल ऑफ इन्कम. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की थिअरी ऑफ कंझम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कंझम्पशन आणि इन्कम यांच्यामधलं जे काही रिलेशनशिप आहे ते आपल्याला त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं दिसून येतं. तर ही जी थिअरी आहे ती आपल्याला J.M. केन्स यांनी ठिकाणी आपल्याला सायकोलॉजिकल लॉच्या माध्यमातून फंडामेंटल सायकोलॉजिकल लॉच्या बेसवरती आपल्या ठिकाणी कंझम्पशन फंक्शन थिअरी ही त्या ठिकाणी डेव्हलप केलेली दिसून येते. तर त्यांनी काय सांगितलं की फंडामेंटल सायकोलॉजिकल लॉच्या माध्यमातून आपल्याला स्वतःला त्या ठिकाणी आपल्याला कॉन्फिडन्सवरती जगण्याचा किंवा कॉन्फिडन्सवरती स्वतःच्या आत्मविश्वासावरती आपल्याला डिपेंड राहण्याचा अधिकार त्या ठिकाणी आपल्याला दिलेला दिसून येतो. त्याचबरोबर त्यांनी सांगितले की व्यक्ती जे आहे ते त्याच्या एक्सपिरियन्सनुसार त्याचबरोबर त्याच्या जे काही ह्युमनचं नेचर असेल म्हणजे त्या व्यक्तीचं नेचर असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला इन्कम जे आहे ते स्पेंड करताना आपल्याला दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी ज्याप्रमाणे त्याचं इन्कम वाढेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्याचे एक्सपेंडिचर किंवा त्याचं कंझम्पशन देखील आपल्याला वाढलेलं दिसून येतं. परंतु असं नाही की ज्याप्रमाणे त्याचं इन्कम वाढेल त्याचप्रमाणे त्याचं एक्सपेंडिचर देखील वाढतील किंवा त्याचं कंझम्पशन वाढेल असं नाही. तर आपल्याला काय जर थोड्या प्रमाणात इन्कम वाढलं तर त्या ठिकाणी काही प्रमाणात आपल्याला कंझम्पशन देखील त्या ठिकाणी वाढलेलं दिसून येतं. हे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्यक्तीचा एक्सपिरियन्स असेल किंवा त्याचे जे काही नेचर असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला चेंजेस हे असलेले दिसून येतात. त्या ठिकाणी केन्स यांनी आपल्याला म्हटलं की पूर्ण कंझम्पशन एक्सपेंडिचर जे आहेत ते पूर्णपणे आपल्याला करंट इन्कमवरती आपल्याला डिपेंड असलेलं दिसून येतं. मग त्यामध्ये इंटरेस्ट रेट असेल, त्याचबरोबर टॅक्सेशन असेल, त्याचबरोबर अमाऊंट ऑफ वेल्थ असेल, त्याचबरोबर फ्युचरमधल्या जे काही प्रोडक्टच्या प्राईस असेल त्याचं एक्सपेक्टेशन असेल, या सर्व गोष्टींवरती आपल्याला कंझम्पशन हे डिपेंड असलेलं दिसून येतं. परंतु पूर्णपणे जे काही कंझम्पशन एक्सपेंडिचर जे आहे ते पूर्णपणे आपल्याला करंट लेवल ऑफ इन्कमवरती डिपेंड असलेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपल्याला कंझम्पशन आणि इन्कम यांच्यामध्ये फंक्शनल रिलेशनशिप हे कशा पद्धतीने एक्सप्लेन केलं जातं ते पुढे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. C is equal to F in bracket Y, where the C refers to the consumption, Y refers to the income and F refers to the functional relationship. According to Keynes, whenever the income increase, consumption will also increase, but in lesser proportion. This is because the people have a tendency to save the part of their income when the income increase. Households save the part of the incremental income to protect themselves against the uncertainty like a sickness, unemployment, purchase of asset, etc. Thus, increase in income will lead to increase in consumption, but in the lesser proportion. तर या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला दिला आहे, तर म्हणजे C इज इक्वल टू F इन ब्रॅकेट वाय. सीच्या माध्यमातून आपल्याला कंझम्पशन रिप्रेझेंट केलं जातं, वायच्या माध्यमातून इन्कम रिप्रेझेंट केलं जातं आणि एफच्या माध्यमातून आपल्याला फंक्शनल रिलेशनशिप ही एक्सप्लेन केलेली आपल्याला दिसून येते. तर त्याचबरोबर केन्स यांनी आपल्याला सांगितलं की जेव्हा इन्कम वाढतं त्यावेळेला आपल्याला कंझम्पशन हे नक्कीच वाढलेलं दिसून येतं, परंतु त्याकडे लेसर प्रपोर्शनमध्ये अगदी कमी प्रमाणात त्याकडे आपल्याला कंझम्पशन हे वाढलेलं दिसून येतं. तर असं का, तर लोकांची त्याकडे टेंडन्सी असते की आपलं इन्कम जे आहे त्याच्यामधला काही पार्ट हा ठिकाणी आपण सेव्ह करून ठेवला पाहिजे, अशा पद्धतीची टेंडन्सी जी आहे आपल्या लोकांमध्ये असलेली दिसून येते. त्यामुळे ज्यावेळेला इन्कम वाढतं त्यावेळेला आपल्याला कंझम्पशन बरोबर सेव्हिंग देखील त्या ठिकाणी आपल्याला वाढलेले दिसून येतात. मग त्या ठिकाणी आपल्याला फ्युचरमध्ये येणारे जे काही अनसर्टनिटीज असतील, त्याचबरोबर अनएम्प्लॉयमेंट असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे काही असेट्स असतील त्या असेट परचेससाठी ठिकाणी आपल्याला सेव्हिंग केलेले दिसून येतात. त्यामुळेच त्या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेला इन्कम वाढतं त्यावेळेला कंझम्पशन देखील वाढतं, पण लेसर प्रपोर्शनमध्ये आपल्याला वाढलेलं दिसून येतं. तर या ठिकाणी कंझम्पशन फंक्शन्सला त्या ठिकाणी आपल्याला प्रोपेन्सिटी टू कंझ्युम असे देखील म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. तर त्या ठिकाणी आपल्याला इन्कम आणि कंझम्पशन यांचं रिलेशनशिप जे आहे ते आपल्याला लायनर आणि नॉन लायनरच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. तर ते कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं तर ते आपण आता पुढे पाहणार आहोत.
So the first is linear consumption function. Consumption expenditure will increase with the increase in income. As income continues to rise, consumption expenditure will increase but at diminishing rate. This is because the people have a tendency to save a part of their income. In the case of linear consumption function, consumption will increase at the constant rate with the rise in the income. Symbolically, it is expressed as C is equal to A plus CY, where the C is consumption, A is the autonomous consumption even when the income is zero. C is equal to marginal proportionality to consume, delta C divided by delta Y is income. In the case of linear consumption function, marginal propensity to consume remain the constant. Linear consumption function can be explained dramatically as follows. फर्स्ट आपल्याला वे दिलाय तो म्हणजेच लायनर कन्झम्पशन फंक्शन. म्हणजेच लायनर कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून कन्झम्पशन आणि इन्कम यांच्यामध्ये कशा पद्धतीने रिलेशनशिप आहे ते आपल्याला रिप्रेझेंट केलेलं आहे. तर आपल्याला लक्षात येईल की ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला इन्कम वाढतं तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला एक्सपेंडिचर किंवा कन्झम्पशन देखील आपल्याला वाढलेलं दिसून येतं, परंतु अगदी कमी रेटमध्ये ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसून येतं. म्हणजे जर समजा इन्कम जे आहे ते कंटिन्यूअस वाढत राहिलं तर कन्झम्पशन देखील आपल्याला कंटिन्युअसली वाढलेलं दिसून येतं, परंतु अगदी डिमिनिशिंग रेटमध्ये. म्हणजेच इन्कमपेक्षा कन्झम्पशनचा रेट हा ठिकाणी आपल्याला कमी असलेला दिसून येतो. असं का होतं तर लोकांमध्ये कारण सेव्हिंगची टेंडन्सी आपल्याला असलेली दिसून येते. म्हणजे आपल्या जो काही इन्कम असेल त्याच्यातला काही पार्ट हा ठिकाणी आपल्याला लोकही सेव्ह करताना दिसून येतात. त्यामुळे इन्कमपेक्षा कमी प्रमाणात ठिकाणी आपल्याला एक्सपेंडिचरचा रेट हा ठिकाणी आपल्याला वाढलेला दिसून येतो. तर लायनर कन्झम्पशन फंक्शनमध्ये काय होतं तर कन्झम्पशन आहे किंवा एक्सपेंडिचर जे आहे ते अगदी कॉन्स्टंट रेटमध्ये ठिकाणी आपल्याला इन्कमच्या वाढलेले दिसून येतात. म्हणजे ज्यावेळेला इन्कम वाढेल तेव्हा त्या ठिकाणी अगदी कॉन्स्टंट रेटमध्ये ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन वाढलेले दिसून येतात. तर या ठिकाणी सिम्बॉलिकली कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं तर C इज इक्वल टू A प्लस CY. तर सीच्या माध्यमातून आपल्याला कन्झम्पशन किंवा कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहे ते रिप्रेझेंट केलेले आपल्याला दिसून येतात. तर एच्या माध्यमातून आपल्याला ऑटोनॉमस कन्झम्पशन इवन इन्कम इज झिरो, म्हणजे जरी इन्कम झिरो असेल तरी त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन किती प्रमाणात असतं त्या ठिकाणी आपल्याला एच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर सीच्या माध्यमातून आपल्याला मार्जिनल प्रपोर्शनिटी ऑफ कन्झ्युम, म्हणजे त्याच्याकडे आपण मार्जिनल किती म्हणजे डेल्टा C डिवाइडेड बाय डेल्टा वायच्या माध्यमातून आपण सीची व्हॅल्यू म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हे ठिकाणी आपण आयडेंटिफाय करत असतो आणि वायच्या माध्यमातून इन्कम आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर लायनर कन्झम्पशन फंक्शनमध्ये त्या ठिकाणी मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम जे आहे ते आपल्याला कॉन्स्टंट असलेलं आपल्याला दिसून येतं. तर लायनर कन्झम्पशन फंक्शन हे आपल्या ठिकाणी डायग्रामच्या माध्यमातून कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं तर ते पुढे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, त्यावर आता पुढे पाहणार आहोत. हिअर द 45 डिग्री लाईन शोज दॅट द कन्झम्पशन इज इक्वल टू द इन्कम ॲट द ऑल लेवल. The line C is equal to A plus CY represent the consumption line. This line start above the origin from the y-axis, indicating that consumption can never be zero. It will be always positive. When the income is zero, consumption is possible by using the past saving or by borrowing. The consumption line C is equal to A plus CY intersect the 45 degree line at point E. At this point C is equal to Y. Where the consumption is OA, income is OM. When the income increase to OM1, consumption will increase from the OA to OB. It is obvious from the figure that increase in consumption is less than increase in income, AB less than MM1. The gap between 75 degree line and C is equal to A plus CY line represent the saving. Here the PD showing the saving, the level of saving कीप ऑन रायझिंग विथ द राईज इन इन्कम. तर या ठिकाणी आपल्याला 5.1 या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला लायनर कन्झम्पशन फंक्शन रिप्रेझेंट केलेलं आहे. तर एक्स ॲक्सिसवरती आपल्याला लेवल ऑफ इन्कम दिलेलं आहे, वाय ॲक्सिसवरती आपल्याला कन्झम्पशन दिलेलं आहे आणि 45 डिग्री लाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन इज इक्वल टू इन्कम ही लेवल त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेली दिसून येते. म्हणजेच 45 डिग्रीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्कम आणि एक्सपेंडिचर किंवा कन्झम्पशन जे आहे ते आपल्याला इक्वल असलेलं दिसून येतं. परंतु C इज इक्वल टू A प्लस CYच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ॲक्च्युअल कन्झम्पशन लाईन जी आहे ती रिप्रेझेंट केलेली आपल्याला दिसून येते. ही जी लाईन आहे म्हणजे C इज इक्वल टू A प्लस CY ही जी लाईन आहे ती आपल्याला ओरिजिनच्या वरून त्या ठिकाणी आपल्याला स्टार्ट झालेली दिसून येते. म्हणजेच एक्स ॲक्सिसवरून त्या ठिकाणी आपल्याला स्टार्ट झालेली वाय ॲक्सिसवरून आपल्याला स्टार्ट झालेली दिसून येते. तर असं का तर कन्झम्पशन हे कधीच झिरो असलेलं आपल्याला दिसून येत नाही, कारण
कन्झम्पशन हे त्या ठिकाणी आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह असलेलं दिसून येतं, कारण मनुष्य हा त्या ठिकाणी जरी त्याच्याकडे पैसा नसला तरी त्या ठिकाणी पैसा कोणाकडून तरी घेऊन किंवा मागील जे काही सेविंग असेल याच्या माध्यमातून आपल्याला कन्झम्पशन हे त्या ठिकाणी करताना दिसून येतो, एक्सपेंडिचर हे त्या ठिकाणी आपल्याला करताना दिसून येतात. त्यामुळे कन्झम्पशन लाईन जी आहे ती आपल्याला वाय ॲक्सिसवरून त्या ठिकाणी आपल्याला के या पॉईंटवरून स्टार्ट झालेली दिसून येते, ती 0वरून स्टार्ट झालेली आपल्याला दिसून येत नाही. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की C = A + CY ही त्या ठिकाणी आपल्याला 45 डिग्री लाईनला E या पॉईंटवरती आपल्याला इंटरसेक्ट करताना दिसून येते आणि त्या पॉईंटवरती C आणि Y हे इक्वल असलेले आपल्याला दिसून येतात. कन्झम्पशन आणि एक्सपेंडिचर हे त्या ठिकाणी आपल्याला इक्वल असलेले दिसून येतात. त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन जे आहे ते आपल्याला OA असलेलं दिसून येतं आणि इन्कम जे आहे ते OM पर्यंत आपल्याला असलेलं दिसून येतं. आणि त्या पॉईंटनंतर जर बघितलं म्हणजेच ज्या वेळेला आपल्याला इन्कम जे आहे ते OM1 पर्यंत आपल्याला वाढलं त्यावेळेला कन्झम्पशन देखील आपल्याला OA पासून OB पर्यंत वाढलेलं दिसून येतं. आणि जर फिगरमध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की त्या दोघांमधला जो काही गॅप आहे म्हणजेच AB आणि MM1 यांच्यामधला जो काही गॅप आहे तो आपल्याला नक्कीच कमी असलेला दिसून येतो. म्हणजेच AB मधला गॅप हा MM1च्या गॅपपेक्षा आपल्याला कमी असलेला दिसून येतो. म्हणजे ज्या इन्कम हे जास्त प्रमाणात वाढलं आणि कन्झम्पशन हे कमी प्रमाणात आपल्याला वाढलेलं दिसून येतं. आणि 45 डिग्री लाईन आणि C = A + CY या दोन लाईनमधला जो काही गॅप आहे त्या गॅपच्या माध्यमातून आपल्याला सेविंग हे रिप्रेझेंट केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे PDच्या माध्यमातून जी काही त्या ठिकाणी गॅप निर्माण झाला आहे त्या गॅपच्या माध्यमातून आपल्याला सेविंग हे रिप्रेझेंट केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि आपल्या लक्षात येईल की ज्याप्रमाणे आपल्याला इन्कम जे आहे ते वाढत जाते म्हणजेच इन्कम जसं वाढत जाते तसं आपल्याला सेविंग देखील त्या ठिकाणी वाढलेली दिसून येते. अशा पद्धतीने लायनर कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला कन्झम्पशन आणि इन्कम यांच्यामधलं रिलेशनशिप हे त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शन. Non-linear consumption function indicates that the consumption will rise with the increase in income but not in constant proportion. The following diagram represents the non-linear consumption function. Here the consumption curve Kc is curvature. Initially it is lying above the income line 45 degree line. At point E, consumption is equal to the income. After that, gap between the 45 degree line and consumption curve keep the winding. It indicates that when the income continues to rise, consumption will increase but at diminishing rate and saving increase at increasing rate. The non-linear consumption function represents the Keynesian variation. Hence it is called a Keynesian consumption function. म्हणजे त्याकडे आपल्याला नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन आणि इन्कम याच्यामधलं रिलेशन हे रिप्रेझेंट केले आपल्याला दिसून येतं. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून इंडिकेट केलं आहे की कन्झम्पशन जे आहे ते आपल्याला इन्कम बरोबर त्या ठिकाणी वाढताना दिसून येते परंतु कॉन्स्टंट प्रपोर्शनमध्ये आपल्याला वाढताना दिसून येत नाही. म्हणजेच लायनर फंक्शनमध्ये ज्याप्रमाणे कॉन्स्टंट प्रपोर्शनमध्ये ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन वाढत होतं त्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला नॉन लायनर फंक्शनमध्ये कॉन्स्टंट प्रपोर्शनमध्ये आपल्याला कन्झम्पशन हे वाढताना दिसून येत नाही. तर या दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शन हे ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं आहे. म्हणजेच 5.2 या डायग्रामच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शन रिप्रेझेंट केलेलं आहे. तर त्यामध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की केसी हा त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन कर त्या ठिकाणी आपल्याला कर्वेचर म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला वक्र त्या ठिकाणी असलेला आपल्याला दिसून येतो. आणि सुरुवातीला तो ठिकाणी कन्झम्पशन इन्कम लाईनच्या म्हणजेच 45 डिग्री लाईनच्या वरती आपल्याला असलेला दिसून येतो. आणि ई पॉईंट नंतर त्या ठिकाणी आपल्याला इंटरसेक्ट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो कर्व जो आहे तो आपल्याला खाली आलेला दिसून येतो. म्हणजेच 45 डिग्रीपासून तो त्या ठिकाणी आपल्याला हळूहळू खाली आलेला दिसून येतो. आणि ई पॉईंटवरती आपल्याला इन्कम आणि कन्झम्पशन हे ठिकाणी आपल्याला इक्वल असलेलं दिसून येतं. आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कर्व जो आहे तो आपल्याला हळूहळू इन्कम लाईनच्या खाली आलेला दिसून येतो, खाली खाली कर्व आपल्याला होताना दिसून येतो. याच्या माध्यमातून आपल्याला इंडिकेट केलं आहे की ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला इन्कम जर वाढतं आहे तेव्हा आपल्याला कन्झम्पशन देखील वाढताना दिसून येते परंतु अगदी कमी प्रमाणात कमी रेटमध्ये ठिकाणी वाढताना दिसून येते. परंतु सेविंग जी आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेली दिसून येते. याच्यामुळेच त्या ठिकाणी कन्झम्पशन नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला केन्सन व्हेरिएशन्स हे ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. त्यामुळेच त्याला केन्सन कन्झम्पशन फंक्शन असं ठिकाणी म्हटलं जातं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला लायनर आणि नॉन लायनर कन्झम्पशन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन आणि इन्कम यांच्यामधलं रिलेशनशिप जे आहे ते आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज प्रॉपर्टीज ऑर टेक्निकल ॲट्रिब्यूट्स.
ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम अँड मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर्टीज किंवा टेक्निकल ॲट्रिब्यूट्स कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्याला फर्स्ट सांगितलं तर म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम आणि सेकंड आहे तो म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम. तर याचा उपयोग कशासाठी केला जातो व ते कशा पद्धतीने ॲनालाइज केलं जातं ते आपण आता पुढे पाहणार आहोत. ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम इज द रेशिओ ऑफ द टोटल कन्झम्पशन एक्सपेंडिचर टू द टोटल इन्कम. It expressed as APC is equal to C divided by Y. If the total income is rupees 1000 crore and consumption is 600 crores, then the APC is equal to 600 divided by 1000 is equal to 1.6 or 60%. It indicates the household spend 60% of their income on consumption. आणि फर्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम. तर ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम म्हणजेच काय, तर त्याकडे टोटल कन्झम्पशन एक्सपेंडिचर आणि टोटल इन्कम यांच्यामधला जो काही रेशो आहे त्याला सगळी आपण ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम असं म्हटलं जातं. तर तो कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो, तर APC इज इक्वल टू C डिवायडेड बाय वाय. म्हणजेच APC म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम इज इक्वल टू C म्हणजेच टोटल कन्झम्पशन एक्सपेंडिचर डिवायडेड बाय वाय. म्हणजेच त्या ठिकाणी वाय म्हणजेच इन्कम, टोटल इन्कम. म्हणजेच त्या ठिकाणी टोटल कन्झम्पशन एक्सपेंडिचर डिवायडेड बाय टोटल इन्कम हे केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला APC म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हे ठिकाणी आपल्याला मिळालेला हा रेशो आपल्याला मिळालेला दिसून येतो. तर या ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल दिले. जर समजा त्या ठिकाणी टोटल इन्कम हे त्या ठिकाणी 1000 करोड असेल आणि कन्झम्पशन हे 600 करोड असेल, तर APC कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो, तर APC इज इक्वल टू 600 डिवाइड बाय 1000 इज इक्वल टू 0.6 और 60%. म्हणजेच 1.6 किंवा 60% त्या ठिकाणी आपल्याला रेशो हा ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युमचा रेशो आपल्याला ठिकाणी मिळालेला आहे. तर याच्या माध्यमातून इंडिकेट केलं जातं की हाऊस होल्ड जे आहे त्या ठिकाणी आपल्याला 60% इन्कम जे आहे ते आपल्याला कन्झम्पशनसाठी ठिकाणी आपल्याला स्पेंड करताना दिसून येतात. अशा पद्धतीने ठिकाणी ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युमच्या माध्यमातून आपल्याला ॲनालिसिस केलेलं दिसून येतं. मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम इज द रेशिओ ऑफ चेंज इन कन्झम्पशन टू चेंज इन इन्कम. It is expressed as MPC is equal to delta C divided by delta Y. Here the delta C refers to the change in consumption and the delta Y refers to the change in income. Suppose the income increase from the 1000 crore to 2000 crore and the consumption change from the 600 crores to the 1000 crore. Then the MPC is equal to change in consumption divided by change in income is equal to 400 divided by 1000 is equal to 0.4 or 40%. म्हणजे त्याकडे नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम. तर मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम म्हणजेच काय, तर चेंज इन कन्झम्पशन अँड चेंज इन इन्कम. म्हणजेच कन्झम्पशनमध्ये किती प्रमाणात चेंज झाला आणि इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज झाला याच्यामधला जो काही रेशिओ आहे त्याला सगळे आपण मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम असं म्हटलं जातं. तर हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, तर MPC म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम इज इक्वल टू डेल्टा C. डेल्टा C म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी कन्झम्पशनचे जे काही चेंज झाला आहे म्हणजेच कन्झम्पशनमध्ये किती प्रमाणात चेंज झाला आहे तो डेल्टा Cच्या माध्यमातून रिप्रेझेंट केला जातो आणि डेल्टा Yच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला चेंज इन इन्कम म्हणजेच इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज झाला आहे हा डेल्टा Yच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केला जातो. तर डेल्टा C डिवायडेड बाय डेल्टा Y म्हणजे चेंज इन कन्झम्पशन म्हणजेच कन्झम्पशनमध्ये किती प्रमाणात चेंज झाला आहे त्याला आपण इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज झाला आहे याने डिवाइड केल्याच्या नंतर आपल्याला मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हा रेशो ठिकाणी आपल्याला मिळालेला दिसून येतो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर सपोज जर समजा त्या ठिकाणी इन्कम जे आहे ते ठिकाणी 1000 करोडवरून 2000 करोडपर्यंत वाढलं आणि कन्झम्पशन जे आहे ते ठिकाणी आपल्याला 600 वरून 1000 पर्यंत वाढले. तर MPC कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो, तर MPC इज इक्वल टू चेंज इन कन्झम्पशन म्हणजेच कन्झम्पशनमध्ये किती प्रमाणात चेंज झाला त्याला आपण चेंज इन इन्कमने डिवाइड करू शकतो. तर चेंज इन कन्झम्पशनमध्ये किती प्रमाणात चेंज झाला, तर 400 करोड आपल्याला कन्झम्पशनमध्ये चेंज झालेला दिसून येतो डिवाइडेड बाय चेंज इन इन्कममध्ये 1000 करोड आपल्याला चेंज झालेला दिसून येतो. तर याचा रेशो जर बघितला तर 0.1 किंवा 40% आपल्या ठिकाणी व्हॅल्यू मिळालेली दिसून येते. म्हणजे अशा पद्धतीने MPC हा कॅल्क्युलेट केला जातो. When income rise, both APC and MPC will fail. However, the MPC will fail at a faster rate than the APC. The counterpart of the APC and MPC as the average propensity to save APS and the marginal propensity to save MPS. They are expressed as follows. APS is equal to S divided by Y whenever S refers to the saving and Y refers to the income. MPS is equal to delta S divided by Y whenever delta S refers to the change in saving and delta Y refers to the change in income.
फर्दर APC प्लस APS इज इक्वल टू 1 अँड MPC प्लस MPS इज इक्वल टू 1. म्हणजे या ठिकाणी जर समजा इन्कम वाढलं परंतु APC आणि MPC हे जर फेल होत असतील आणि MPC हा जर त्या ठिकाणी आपल्याला APC पेक्षा फास्टर रेटने त्या ठिकाणी आपल्याला फेल होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काउंटर पार्ट त्या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजेच APC आणि MPCचा काउंटर पार्ट त्या ठिकाणी आपल्याला दिले आहे. तो म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू सेव्ह APS आणि मार्जिनल प्रोपेन्सिटी टू सेव्ह MPS. तर तो कशा पद्धतीने रिप्रेझेंट केला जातो तर APS म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू सेव्ह इज इक्वल टू S डिवायडेड बाय Y. S म्हणजेच काय तर सेव्हिंग आणि Yच्या माध्यमातून आपल्याला इन्कम रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. आणि MPS म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू सेव्ह हे त्या ठिकाणी डेल्टा S डिवायडेड बाय डेल्टा Y. तर Sच्या माध्यमातून चेंज इन सेव्हिंग म्हणजे सेव्हिंगमध्ये किती प्रमाणात चेंज झाले आणि डेल्टा Yच्या माध्यमातून इन्कममध्ये किती चेंज झाला याचं डिवायडेशन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला MPSची व्हॅल्यू मिळालेली दिसून येते. आणि जर समजा आपण APC आणि APSची जर व्हॅल्यू ॲड केली म्हणजे जे काय आपल्याला रेशिओ येईल तो जर ॲड केला तर त्याची व्हॅल्यू आपल्याला 1 मिळेल. आणि MPC आणि MPS यांचा रेशिओ जर एकत्र केला तर त्याची व्हॅल्यू देखील आपल्याला 1 मिळालेली दिसून येते. In the case of rich people, MPS will be the greater, while in the case of poor people, MPC will be greater than MPS. The above concept can be illustrated with the help of the following table. म्हणजे जर आपण त्या ठिकाणी श्रीमंत लोकांच्या बाबतीत विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की MPS म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू सेव्ह हा ठिकाणी आपल्याला जास्त असलेला दिसून येतो. आणि जर पुअर लोकांचा म्हणजेच गरीब लोकांचा ठिकाणी विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की MPC म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हा MPSपेक्षा म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू सेव्हपेक्षा जास्त असलेला आपल्याला दिसून येतो. तर वरच्या ज्या काही कॉन्सेप्ट आपल्याला दिलेले आहेत MPS, MPC, APS, MPC, APC या सर्व कॉन्सेप्ट त्या ठिकाणी आपल्याला खाली दिलेल्या टेबलच्या माध्यमातून रिप्रेझेंट केले आहेत. ते आपण आता समजून घेऊया. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला कॉलममध्ये इन्कम रिप्रेझेंट केलेलं आहे. सेकंड कॉलममध्ये आपल्याला कन्झम्पशन दिलेलं आहे. थर्ड कॉलममध्ये आपल्याला APC म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम रिप्रेझेंट केलेलं आहे. फोर्थ कॉलममध्ये आपल्याला APS म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू सेव्ह रिप्रेझेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर MPC म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम आणि त्याच्यानंतर MPS मार्जिनल प्रोपेन्सिटी टू सेव्ह हे ठिकाणी आपल्याला कॉलम या ठिकाणी दिलेले आहेत. तर फर्स्ट कॉलममध्ये आपण बघूया. तर फर्स्ट ठिकाणी आपल्याला 1000 रुपये ठिकाणी आपल्याला इन्कम दिले आहे. म्हणजेच 1000 इन्कमची व्हॅल्यू आपल्याला 1000 दिलेली आहे. आणि कन्झम्पशन देखील आपल्या ठिकाणी 1000 दिलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून जर आपण त्या ठिकाणी APC बघितलं म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम बघितलं तर आपल्याला 1 दिसतो आहे. आणि MPC हा त्या ठिकाणी आपल्याला नल असलेला 0 असलेला आपल्याला दिसून येतो. आणि APS देखील आपल्याला 0 असलेला दिसून येतो. तर नेक्स्ट जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की इन्कम जे आहे ते 1000 वरून 2000 वर वाढलं. कन्झम्पशन हे आहे ते आपल्याला 1000 वरून 1800 पर्यंत वाढलेलं दिसून येतं. म्हणजेच 800 रुपयाने ठिकाणी आपल्याला इन्कम जे आहे ते वाढलेलं दिसून येतं. तर APC जर आपण कॅल्क्युलेट केला तर आपल्याला लक्षात येईल की 0.9 म्हणजेच 1800 डिवायडेड बाय 2000 इज इक्वल टू 0.9 या माध्यमातून त्याकडे आपल्याला APCची व्हॅल्यू मिळालेली दिसून येते. त्यानंतर APS जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की 0.1 हा त्याकडे आपल्याला APC मिळालेला दिसून येतो. आणि MPC आणि APC आणि APS हे म्हणजेच 0.9 आणि 0.1 हा जर ॲड केला तर आपल्याला 1 त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला दिसून येतो. त्याच्यानंतर MPS जर बघितलं तर आपल्याला 800 डिवायडेड बाय 1000 म्हणजेच 1000 आणि 1800 यांच्यामधला डिफरन्स 800 आणि 1000 आणि 2000 यांच्यामधला डिफरन्स 1000 त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी MPC त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं तर 8 आपल्याला व्हॅल्यू मिळालेली दिसून येते. आणि MPS जर बघितला तर आपल्याला 0.2 त्या ठिकाणी व्हॅल्यू मिळालेली दिसून येते. आणि 0.8 आणि 0.2 हे जर ॲड केले तर आपल्याला 1 त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण नेक्स्ट जर बघितलं तर आपल्याला 2000 वरून 3000 व्हॅल्यू ॲड झाली. त्यावेळेला कन्झम्पशन देखील आपल्याला 1800 वरून 2500 पर्यंत गेलेलं दिसून येतं. त्याच्या माध्यमातून देखील आपण तशाच पद्धतीने APC कॅल्क्युलेट केलेले आहेत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण APC, APS, MPC आणि MPS कॅल्क्युलेट करू शकतो. तर या ठिकाणी वरचं जे काही टेबल दिलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी डायग्रामच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलं आहे. तर डायग्रामच्या माध्यमातून कशा पद्धतीने रिप्रेझेंट केले आहे त्यापर्यंत पुढे पाहणार आहोत. इन फिगर 5.3 APC इज रिप्रेझेंटेड. APC इज C डिवायडेड बाय Y. At point E on the CC curve, consumption is equal to OR and income is equal to OY. Therefore, the APC is equal to OR divided by OR. म्हणजेच त्या ठिकाणी आपण 5.3 या डायग्राममध्ये बघितलं तर आपल्याला APC हे त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. तर APC म्हणजेच काय तर C डिवायडेड बाय Y म्हणजेच कन्झम्पशन डिवायडेड बाय इन्कम. आणि त्या पॉईंट E वरती आपल्याला CC कर्ववरती
पॉईंट ई वरती कन्झम्पशन हे आपल्याला इक्वल असलेलं दिसून येतं. म्हणजेच ओ आर आणि इन्कम जे आहे, इन्कम आणि कन्झम्पशन हे ओ आर आणि ओ वायच्या माध्यमातून आपल्याला इक्वल असलेलं दिसून येतं. म्हणजेच देअरफॉर ए पी सी म्हणजेच ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम इज इक्वल टू ओ आर डिवायडेड बाय ओ आर, ओ आर डिवायडेड बाय ओ वाय अशा माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ए पी सी हा रिप्रेझेंट केलेला दिसून येतो. In figure 5.4, MPC is shown when the income increase from the OY to OY1, consumption rise from the OR to OR1. Therefore, the MPC is equal to RR1 divided by YY1. It is obvious from the figure RR1 is the less than YY1. MPS is measured in the terms of the slope of the consumption कर. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला 5.4 याच्या माध्यमातून एम पी सी आपल्याला रिप्रेझेंट मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हे रिप्रेझेंट केलेलं आहे. तर त्यामध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की इन्कम जे आहे त्या ठिकाणी आपल्याला ओ वायपासून ओ वाय वनपर्यंत वाढलेलं दिसून येतं आणि कन्झम्पशन जे आहे ते ओ आरपासून ओ आर वनपर्यंत आपल्याला वाढलेलं दिसून येतं. तर एम पी सी आपण कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करू शकतो, तर आर वन डिवायडेड बाय वाय वन. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की फिगरमध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की RR1 यांच्यामधला डिफरन्स हा YY1पेक्षा आपल्याला कमी असलेला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी डायग्रामच्या माध्यमातून देखील आपण APC MPC हे ठिकाणी रिप्रेझेंट करू शकतो. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिलं आहे ते म्हणजेच अझम्पशन्स फॉर द कन्झम्पशन फंक्शन. म्हणजेच कन्झम्पशन फंक्शनसाठी कोणकोणते अझम्पशन्स त्या ठिकाणी यूज केले जातात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.